मित्रांनो, मजेत ना आणि असेच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मालवणी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी हळू का बोलतोय, कारण का आता आपल्याला एक मासे पकडायला जायचे आहेत आणि ही एक पारंपरिक पद्धत आज आपण बघणार आहोत. तिला वान असं म्हणतात आणि जेव्हा आपल्याला जाळं हे उचलायचं आहे तर ते हे जाळं उचलायला जाताना आपल्याला आवाज जास्त करायचा नाही. आणि अगदी तुम्ही माझ्या बाजूला बोट दिसत असेल तर त्या बोटीकडे, त्या बोटीने आपल्याला हे जाळं उचलायचं आहे. आता ही जाळं उचलण्याची पद्धत आणि वाहनातले मासे पकडण्याची पद्धत कशी असते ती आधी आपण पेपरवर बघून घेऊया. आता आपण पकडून चालूया. हा समुद्राचा तळ म्हणजे ही जमीन आहे आपली. आता भरतीचं पाणी जेव्हा ह्या लेवलपर्यंत येतं, ह्या एंडपर्यंत, आणि सुक्तीचं पाणी से ह्या लेवलपासून खाली जातं, ह्या लेवलपासून खाली जातं हे आपल्याला माहिती आहे. तर आपण इथे ते खूट पुरून घेतो. हे असे आपण खूट पुरून घेतो आणि त्याच्या खाली हे जाळं पुरलेलं असतं. जेव्हा भरतीचं पाणी ह्या लेवलला येतं तेव्हा इथे साधारण 6 फुटाच्या वर पाणी असतं आणि ही पूर्ण भरती झाल्यानंतर ही आपण पूर्ण फेन्स तयार करून घेतो. आणि जेव्हा हे पाणी खाली निघून जातं तेव्हा हे पूर्ण हा जो परिसर असतो हा पूर्ण कोरडा होऊन जातो आणि जे मासे असतात ते ह्या याच्यात अडकून राहतात, ह्या पॅचमध्ये अडकून राहतात आणि सुक्तीचं पाणी इथे निघून जातं. तर असा हा वानाचा कन्सेप्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला आता एक्झॅक्टली कळालं असेल की ही वान काय पद्धत आहे ती. पेपरावर तुम्हाला मी जसं ड्रॉ करून दाखवलं तसं, तर आता हा ॲक्च्युअल आता आपण हे वान उचलायला चाललेलो आहोत. वानाची एक बाजू जमिनीमध्ये पुरलेली आहे, म्हणजे जाळीची एक बाजू जमिनीमध्ये पुरलेली आहे, दुसरी बाजू आपल्याला त्या खुटाला अडकवायची. तर ते काम करण्यासाठी आता आपण नदीत जाणार आहोत, या खाडीत जाणार आहोत. आणि ह्यासाठी माझ्याबरोबर आहे माझा भाऊ विनोद आणि माझा दुसरा भाऊ निखिल. तर हे दोघांमुळे आपल्याला हा व्हिडिओ बनवणं शक्य झालेलं आहे. सो बिग थम्सअप टू विनोद आणि निखिल. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला एन्जॉय करा. तर अशा प्रकारे विनोदने हे पहिलं टोक वर उचललं आहे आणि इथे बांधून घेतलेलं आहे. आता हे जे दिसते ना, हे तुम्हाला जाळं आहे. ह्याचं खालचं टोक आहे ते पाण्यात पुरलेलं आहे, म्हणजे जमिनीत पुरलेलं आहे. आणि हे वरचं टोक आता आपण असे हे पुढे पुढे बांबू आहेत, त्या बांबूंना आपण ते वरचं टोक अडकवत जाणार आणि ही एक फेन्स तयार करणार आहोत. म्हणजे जशी फेन्सिंग म्हण, जसं कंपाऊंड वॉल जशी असते तशी ही जाळ्याची आपण कंपाऊंड वॉल तयार करणार आहोत. आणि भरतीला जे मासे झाडाच्या या साईडला येतील ते झाडाच्या या बाजूला अडकतील आणि पाणी सुक्तीला हे झाड क्रॉस करून पुढे जाईल. तर ही सकाळी पद्धत तुम्हाला बघायला मिळेल एक्झॅक्टली काय. पण आता हे विनोद हे झाड व्यवस्थित बांधून घेतोय. तर अशा प्रकारे हे लोक वाहन उचलत आहेत. आता आपण शेवटचे 4 खूट राहिले आहेत, 4 खांब राहिले आहेत. हा बघा असा खांब असतो, ह्याला असे आपण पुरतो आहे आणि साधारण 10 फुटापेक्षा जास्त हाईट तयार करतो आहे आपण, फेन्स तयार करतो आहे ह्या जाळ्याची. आता तुम्हाला ते डे टाईममध्ये म्हणजे उद्या सकाळी कळेल की ते कसं फेन्सिंग तयार होतं ते. आणि इथे आता येऊन किनाऱ्याला आपण आपलं हे संपणार आहे. हे जे काम चालू असतं तेव्हा लाईट पेटवायची नसते. आता तुम्हाला कळलं असेल की आपण या जमिनीच्या दुसऱ्या टोकाला आलो आहोत आणि इथे आपली ही फेन्स संपलेली आहे. हे बघा आता हे अशा प्रकारे आपण कंपाऊंड वॉल उभी केलेली आहे जाळ्याची. We'll be right back.
ठिकाणी माझ्याबरोबर माझा भाऊ आहे विनोद कांबळी. तर विनोद, हे झाड काय नंबरचं आणि काय साईज म्हणजे? हे पावणाचं सूत बोलतो त्याला. अच्छा, हे झाडातलं सूत आहे. झाडातलं सूत आहे आणि मारा एकदम छोटा आहे म्हणजे अंगठ्याचा मारा बोलतो त्याला. अंगठ्याचा मारा? हा, अंगठ्याचा मारा. मारा म्हणजे तो चौकोन जो दिसतो. हे राऊंड. ओके, आणि साधारण काय किलोचा रेट आहे? हे मी तेव्हा 450 किलोने घेतलेलं. 450 रुपये किलोने? किलोने. आणि किती आपल्याला टोटल लागलंय? 62 किलो आपल्याला ह्या 300 मीटर साठी लागले. सो 300 मीटरची आपण ही पूर्ण फेन्सिंग उभी केली. आणि ही जी लाकडं आपण जी वापरतो ती कसली आहे? हे जंगलामध्ये टाकाऊ जी लाकडं असतात ना, ती आपण वापरलेली आहे. अच्छा, त्याचे आपण हे बांबू बनवले. बांबू तयार. आणि साधारण ह्याची हाईट किती असेल? याची हाईट 12 फूट पर्यंत उंची असते या जाळ्याची. अच्छा, म्जे पाण्याच्या वर ऍटलीस्ट 3 फूट का? म्हणजे मासा उडी मारून जाऊ नये एवढी वर राहिली पाहिजे. बरोबर. आता मला सांग की ह्याच्यात तोटा काय असतो, म्हणजे उदय येतात काही ते? हो हो, त्याच्यासाठी आम्ही रात्रभर जागरण करतो. आता म्हणजे आता 11 वाजल्यापासून ते सकाळपर्यंत तू इथे थांबणार किनाऱ्याला, कारण उदय आली तर त्यांना हकलवायला लागतं. ती जाळी फाडतात. अच्छा, उदय म्हणजे सील आहे. ओके, तर हा एक तोटा आहे, त्याच्यामुळे इथे थांबावं लागतं. आणि जर उदय आतमध्ये घुसली तर ते नुकसान करतात, मासे पण खातात आणि जाळं पण फाडतात. बरोबर ना? हो, बरोबर. तर आता आपण रिव्हर्स मागे चाललेलो आहोत. जाळं व्यवस्थित हँग झालं आहे का बघायला? तर हे व्यवस्थित अडकवलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता आपण जाळ्याच्या बाहेरच्या बाजूला आहोत आणि मासा या साईडला आतमधल्या बाजूला आहे. तर तुम्हाला आता व्यवस्थित कळलं असेल की कशाप्रकारे हे जाळं उभं केलेलं आहे. तुम्हाला मध्येच कधीतरी दिसेल मासा उडी मारताना. आपण आता टॉर्च बंद करणार आहोत, कारण का काय होतं की जेव्हा टॉर्च पाण्यात पडते तेव्हा मासा उडी मारतो. आणि इथे फेन्स पाणी खूप भरल्यामुळे इथे काही काही ठिकाणी कमी उंची आहे पाण्यापेक्षा, तर मासा उडी मारून जाण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे आता आपण बंद करूया. आणि आपण हे बघा, आता पाणी उडी मारून गेला मासा, बघितलं असेल तुम्ही. हां, तर आता आपण उद्या सकाळी भेटूया आणि मासे कसे पकडले जातात ते आपण उद्या सकाळी बघूया. आता पुन्हा आपण रिव्हर्समध्ये या स्टार्टिंग पॉईंटला आलो. ही आहे रेवंडीची जेट्टी आणि इथे हा स्टार्टिंग पॉईंट आहे, म्हणजे हा पहिला फूट आहे. तर तिथे आता आपण बरोबर आलो आहोत. आता तुम्हाला इथून व्यवस्थित कळेल की हे कशाप्रकारे फेन्स झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे फ्रायडे आणि दुपारचे वाजले आहेत 2:30. आज दुपारी आपण आलेलो आहोत. वानाचं जाळं कशाप्रकारे उचललं जातं याचा व्हिडिओ आपण काल गुरुवार रात्री 11:30 बनवलेला. आणि माझ्या मागे बघू शकता हे वानाचं जाळं आणि ही फेन्स तयार झालेली आहे. आणि ह्या किनाऱ्यावर जेव्हा भरतीच्या वेळेला आलेले मासे ह्या फेन्सनुसार अडवले गेलेले आहेत. आता पाणी सुकलेलं आहे, पाणी पूर्णपणे मागे गेलेलं आहे. अजून पूर्ण पाणी सुकायला अर्धा तासच अवधी आहे. तोपर्यंत जे जमिनीवर मासे पडलेले आहेत, म्हणजे वर भाटीवर म्हणतात त्याला, तर ते मासे गोळा करण्याचं काम चालू आहे. पण अधिकतम मासा हा पाण्यात आहे. अजून थोडंसं पाणी आहे, तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे. तर ते पूर्ण सुकायला अजून अर्धा तासच अवधी आहे. तोपर्यंत मी तुम्हाला हे आता जाळ्याची माहिती या व्हिडिओद्वारे पुढच्या व्हिडिओद्वारे दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, हे अशा प्रकारे हे जाळं उभं झालेलं आहे. आता काल तुम्ही जेव्हा पाहत होता तेव्हा पाणी ह्या जाळ्याच्या टॉपपासून खाली 2-2.5 फुटावर होतं आणि ही बाजू होती पूर्ण पाण्याने भरलेली होती. आणि आता पाणी बघा कसं खाली गेलेलं आहे. सो ही जाळ्याची हाईट आहे 10 फूट आणि इथे साधारण 7-8 फुटापर्यंत पाण्याची डेप्थ होती काल. आता पूर्ण पाणी सुकलेलं आहे. सो कन्सेप्ट हाच आहे की जेव्हा पाणी वर चढलं, आपण हे जाळं पूर्ण उचललं, ही फेन्स तयार केली, पाणी खाली गेलं, मासा आतमध्ये अडकला. सो या ठिकाणी सगळे विनोदचे मित्र मासे गोळा करायला आले आहेत. त्या ठिकाणी शेवटी विनोदची आई आहे आणि आता शेवटचं टोक देखील दिसते. जिथे विनोदची आई शेवटी दिसते ते टोक आहे, म्हणजे हा जो पट्टा आहे हा साधारण 250-300 मीटरचा हा पूर्ण पट्टा आहे. तर आता तिकडे पाणी आहे पण ही बाजू सुकलेली आहे. इकडचा मासा थोडा उचलून घेतलेला आहे
दाखवू आता विनोद इकडचं वाहन पुन्हा आता जमिनीत बसवण्यासाठी आलेलं आहे. तर तो इकडची काल गाठ बांधलेली तुम्ही व्हिडिओत बघितले ती सोडतोय. आता ही वरची जी आसरी म्हणतात की वरची बाजू आहे ना ही आता आपण पुन्हा खाली जमिनीत पुरणार आहोत. आणि खालची बाजू बघा एकदम घट्ट आहे. हे खालची बाजू जाळ्याची खालची बाजू आहे ती तुम्ही बघू शकता. ती जमिनीत किती घट्टपणे पुरलेली आहे. ती हळणार नाही जरी तुम्ही वरनं जाळं खेचलं तरी ती हळणार नाही. ती ॲज इट इज तशीच पुरून राहणार. आणि वरची बाजू आता खाली नुसती ठेवून त्याच्यावर आपण माती टाकून घेणार आहोत. ओके बरोबर. पुन्हा एकदा मला दाखव. अच्छा म्हणजे बाकीच जवळ करून ठेवायचं जेणेकरून पटकन उठलं पाहिजे वरती उचलताना. तुम्ही म्हणत असाल की इथे पाणी कमी आहे डेप्थ ही गुडघ्यावर पण नसेल पाण्याची तर का उतरत नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की ह्या पाण्यामध्ये स्टिंगरे असू शकते म्हणजे वाघळी जी म्हणतात. आणि वाघळीचा जर काटा लागला तर त्याच्या यातना ह्या खूप अति यातना असतात. ते म्हणतात ना नरक यातना तशा असतात. किंवा त्याच्यात मुत्री म्हणून एक मासा असतो त्याचा देखील काटा लागला तर तो देखील खूप यातना देतो. आणि मुत्रीचा जर काटा लागला तर असं म्हणतात की स्वतःची लघवी त्या जखमेवर करायची असे जिथे काटा लागला तिथे. तर त्यामुळे जोपर्यंत पाणी सुकत नाही तोपर्यंत आपण थांबलो आहे. फारफार तर आपण जर नाही सुकलं जास्त तर मग आपण शेंडीने पागून ह्याच्यातले मासे काढून घेऊ. आता तुम्हाला चिखल दाखवतो किती आहे. पाय बघा त्याचं किती आतमध्ये गेलं आहे. डोपरभर आतमध्ये असणार आहे. विनोदचा पाय बघा एवढा चिखल आहे इकडे. आता या ठिकाणी पाणी जास्त खाली जात नाही आहे. अजून वेळ लागेल एक तास तरी जाईल. पण प्रसन्न या ठिकाणी शेंडी घेऊन आला. आणि शेंडी काय असते ती लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली आहेत. तर आता शेंडी पागून बघूया. अशा प्रकारे प्रसन्नाने शेंडी पागलेली आहे. त्रास झालो हातात आसरी टाकू लागले प्रसन्न खाली. अरे एक बॉइट मिळालेला आहे. बारीक कोळंबी आहे.
विनोद पूर्ण चिखलाने वाकलाय सगळेच जण. विनोद, आपल्याला कुठले कुठले मासे मिळाले? तांबोशी मासे आहे. ओके. मोठी होती पण ती मी बाजूला ठेवली. अच्छा. आणि हा बोईटा, बोईट मासा. बोईट मासा जरा उभा पकड असा दाखव, किती मोठा आहे. फर्स्ट क्लास, याच्यापेक्षा पण मोठे मिळतात ना, आहेत आपल्याकडे. आणि अजून हा पालू. हा पालू मासा, खडपी पालू, फर्स्ट क्लास. मित्रांनो, कशी वाटली ही वानातली मासे पकडण्याची मजा, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कोकणामध्ये अशा बऱ्याच पारंपरिक पद्धती आहेत मासे पकडण्याच्या, त्यापैकी आज आपण एक वान बघितली, या अगोदर आपण येंड बघितली, शेंडीने बघितलं, त्याच्यानंतर टियानीने बघितलं, तर असे बरेचसे प्रकार मासे पकडण्याचे आहेत. वान हा प्रकार, हा एक वेगळा प्रकार आज आपण व्हिडिओमध्ये दाखवला. आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करू.